ही इडली बनवण्यासाठी तासनतास डाळ तांदूळ भिजत घालण्याची गरज नाही किंवा बॅटर फर्मेंट करण्याची सुद्धा गरज नाही. तरीसुद्धा इडली बघू शकता तुम्ही मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी झालेली आहे. भरपूर भाज्या घालून बनवलेली आहे, त्यामुळे पौष्टिकसुद्धा असणार आहे आणि चवीला तर खरंच खूप मस्त लागते. मस्त. ही इडली ना रेग्युलर इडलीपेक्षाही चांगली लागते. म्हणजे डाळ तांदूळाची जी आपण बनवतो ना, त्यासाठी तरी आपल्याला भिजत घालावं लागतं, फर्मेंट करावं लागतं. बराचसा वेळ जातो. ही 30 मिनिटांमध्ये तयार होते आणि रेग्युलर इडलीपेक्षा जास्त चविष्ट लागते. चिकट अजिबात होणार नाही. ज्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि घरी बनवून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Facebookवर बघत असाल तर Facebook पेजला फॉलो करा. ही रवा इडली बनवण्यासाठी मी इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये 7 ते 8 इडल्या बनवून तयार होतील. आता आपल्याला सर्वात आधी ना, इथे काही भाज्या चिरून घ्यायच्या आहे. तुम्हाला हेल्दी जर इडली बनवायची असेल, तर तुम्ही भाज्या घाला किंवा भाज्या नाही घातल्या तरीही चालते. मी इथे फक्त सिमला आणि गाजर घेतलेली आहे. गाजर आणि सिमला व्यतिरिक्त तुम्ही अजूनही काही भाज्या यामध्ये घालू शकता. गाजर सोलून घ्यायचं. सिमला मी अगदी थोड्या प्रमाणात वापरते आहे आणि गाजर असंच बारीक चिरून घ्यायचं. त्याच पद्धतीने सिमलासुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी काजू घेतलेले आहे. काही काजू आपल्याला एकाचे 2 तुकडे करून वापरायचे आहे, म्हणजे फक्त डेकोरेशनसाठी, आणि काही 3 ते 4 काजू मी बारीक चिरून घेते आहे, जे मी फोडणी करत असताना इडलीमध्ये घालणार आहे. तर अशा पद्धतीने काजूचे कापसुद्धा केलेले आहे. कढीपत्ता आपण तडक्यासाठी वापरणार आहोत. तर तडका बनवण्यासाठी एक जाड तळाची कढई घ्यायची. कढईमध्ये 1 चमचा लोणी घालायचं आहे. चला, लोणी छान वितळायला लागलेलं आहे आणि गरमही झालंय. यामध्ये मी सर्वात आधी मोहरी घालते. सोबतच थोडा जिरा घालते. चणा डाळ इथे घालायची आहे. उडदाची डाळ, बिना सालीची उडदाची डाळ घालायची. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. यानंतर इथे गाजर घालूया. सिमला मिरची, काजूचे काप, भाज्या छान परतून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तिखटपणासाठी. आता यामध्ये रवा घालायचा आहे. मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि रवा 2 ते 3 मिनिटासाठी भाजून घ्यायचा. एकसारखं चालवत राहायचं, बंद ठेवायचं नाही. एकसारखं चालवत राहून जर रवा भाजाल ना, तर तळाशी चिकटणार नाही किंवा लागणार नाही आणि करपला ना, तर त्या करपलेल्या रव्याची चव त्या इडलीला येऊ शकते. म्हणून रवा अजिबात करपू द्यायचा नाही. एकसारखं याला चालवत राहायचं आणि गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे. म्हणजे रवा भाजत असताना जळणार नाही आणि जळका वास इडलीला येणार नाही. तर असं मी एकसारखं याला 2 ते 3 मिनिटासाठी भाजून घेते आहे. आणि हो, अजून एक, तुम्हाला जर इन्स्टंट उपमा प्रीमिक्स, त्याचबरोबर पोहाचं प्रीमिक्स असतं, इन्स्टंट डोसा, त्याचबरोबर ढोकळा, इडली, याचे जर प्रीमिक्स कसे बनवायचे, म्हणजे इन्स्टंट तुम्हाला इडली, डोसा, ढोकळा हे बनवता येईल. तर ते कसे बनवायचे हे जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर मला कमेंट करा. मी तुमच्यासोबत एक-एक करून सर्व रेसिपी शेअर करेल. सकाळच्या नाश्त्याला आपल्याला असेच काहीतरी पदार्थ हवे असतात, जे झटपट काही मिनिटांमध्ये तयार होतील. प्रीमिक्स असेल ना, तर हे पदार्थ बनवायला फारसा वेळ लागत नाही. फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये ब्रेकफास्ट तयार होतो आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला असे पदार्थ तयार करता येतात, जे हेल्दी सुद्धा असतात, बनवायला वेळ लागत नाही. तर इथे रवा जो आहे ना, तो भाजून झालेला आहे. मी गॅस ऑफ करते. आता लगेच गरम असताना यामध्ये दही घालायचं नाही, कारण गरम याच्यामध्ये दही फुटू शकतं. तर आपण थोडं गार होऊ देऊया आणि नंतर आपण यामध्ये दही घालून याचं बॅटर तयार करणार आहोत आणि इडल्या बनवणार आहोत. तोवर आपण एक ग्रीन चटणी बनवून घेऊया, जी यासोबत खायला मस्त लागते. त्याला सर्वात आधी खोबरं लागणार आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर ते घ्या किंवा जर ओलं खोबरं असेल तर त्याचाही वापर करू शकता. बाइंडिंग देण्यासाठी इथे मी सेव वापरते आहे किंवा फुटाणा वापरता येईल, डाळवा असेल तर त्याचाही वापर करता येईल. मी इथे सेवचा वापर करते आहे. कढीपत्ता घालायचा, पुदिना घालायचा आहे, आलं, हिरव्या मिरच्या आणि भरपूर कोथिंबीर घालायची. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. या चटणीमध्ये काळं मीठच छान लागतं. काळं मीठ, थोडं मी चाट मसाला घालते, अगदी थोडा. सोबतच आपण इथे साखर सुद्धा घालणार आहोत. 1 चमचा साखर घालायची. 2 ते 3 चमचे दही घालते आहे. मीडियम आंबट असलेलं घ्यायचं. आता ही चटणी आपण मिक्सरला अगदी आता हे बारीक वाटून मिक्सरला घेऊया. फिरवून गरज घेऊ. पडल्यास तुम्ही थोडं पाणी अजूनही घालू शकता आणि तुम्हाला किती दाटसर पातळ हवी आहे त्या पद्धतीने ही चटणी पाणी घालून वाटून घेऊ शकता. इथे ग्रीन चटणी आपली बनवून तयार झालेली आहे.
तडक्यासाठी इथे आपण 1-2 चमचे तेल गरम करू. यामध्ये मी मोहरी घालते, जिरे घालायचं, थोडी चणा डाळ, उडदाची डाळ, थोडा हिंग, कढीपत्ता, ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता जेवढा आपण रवा घेतलेला होता ना, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला तितकंच दही घ्यायचं आहे. 1 कप आपण रवा घेतलेला होता, मी 1 कपच दही घालते आहे. तर बघा, रवा इडली बनवत असताना प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जेवढा आपण रवा घेतलेला होता ना, तेवढंच आपल्याला दही घ्यायचं आहे. म्हणजे इडलीला टेक्स्चर खूप मस्त येतं, विशेष म्हणजे चव खूप मस्त येते. आता याची आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. बघू शकता तुम्ही, खूप दाटसर झालेला आहे. रवा असल्यामुळे अजूनही हा भरपूर पाणी शोषून घेतो. आपण 1 कप एवढं दही घातलेलं होतं, परत अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे. बॅटर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. यापेक्षा जास्त पाणी घालण्याची गरज नाही. आता हे बॅटर आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. जोवर बॅटर रेस्ट करते आहे, तोवर आपल्याला जे इडली पात्र आहे ना, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे 3 पात्राला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. 9 इडल्या याच्या तयार होतील. मोल्ड छोटे असतील तर 9 होतील आणि मोठे असतील तर 7 ते 8 इडल्या बनवून तयार होईल. बॅटर 10 मिनिट रेस्ट करून झाल्यानंतर बघू शकता. आता यामध्ये आपल्याला इनो घालायचं आहे. इनोचं एक संपूर्ण सॅचेट आपल्याला घालायचं आहे. इनो घातल्यानंतर अगदी थोडं पाणी नक्की घालायचं. त्यामुळे इनो ॲक्टिवेट होतो आणि एकसारखा बॅटरमध्ये पसरला जातो. त्यामुळे काही ठिकाणी इनो लागतं किंवा काही ठिकाणी लागत नाही, असं होणार नाही. 1 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आणि लगेच आपल्याला इडली पात्रामध्ये घालायचं आहे. पहिलं इडली पात्र मी जेव्हा बॅटर घातलं तेव्हा काजू न घालता घातलेलं होतं. आता दुसऱ्या याच्यामध्ये मी असे काजू जे आहे ना, ते पालथे करून घातलेले आहे. यामध्ये बॅटर घालायचं. म्हणजे इडली जेव्हा आपण डिमोल्ड करू ना, तर त्यावर वरून काजू दिसायला छान दिसतील. जेव्हा आपण बॅटरमध्ये इनो घालणार असू ना, तेव्हाच लगेच इकडे पाणी उकळायला ठेवायचं आहे. म्हणजे जसं आपण इडली पात्रामध्ये इडली घालू तसंच याला वाफायला ठेवता येईल. आणि फक्त 15 मिनिटासाठी आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर वाफवून घ्यायची, लो किंवा मीडियम फ्लेमवर वाफवायची नाही. बघा, इडल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. थोड्या गार करायच्या आणि डिमोल्ड करायच्या. परफेक्ट जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. आणि आपण जो काजू घातलेला आहे ना, तो बघा किती मस्त दिसतो आहे. स्पॉन्ज बघा किती छान आलेला आहे. दिवसभर जरी ठेवली ना, तरी ही इडली मऊसूदच राहते आणि चिकट अजिबात होत नाही. बरेचदा रवा इडली जेव्हा बनवतो ना आपण, तेव्हा ती चिकट होण्याची खूप भीती असते. आपण रवा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे रव्यामध्ये असलेला चिकटपणा कमी होऊन जातो आणि इडली अजिबात चिकट लागत नाही. उलट डाळ तांदूळाच्या इडलीपेक्षा जास्त चविष्ट लागते. बघा, अजिबात चिकट न होता. भरपूर भाज्या घातलेल्या आहे ना, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे आणि भाज्या घातल्यामुळे चवीलाही खूप मस्त लागते. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार. धन्यवाद. मी इडली एन्जॉय करते. तुम्ही तोवर बनवण्याची तयारी करा.